Subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. कोरोनाच्या 2 वर्षाच्या काळानंतर आता पुन्हा एकदा निर्बंध हटविले आणि दहीहंडी गोपाळकाला गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होणार आहे। आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या बैठकीमध्ये गोपाळकाला, दहीहंडी, गणेशोत्सव असे हे महाराष्ट्राचे सण मोठ्या थाटामाटात साजरा करा असा सल्ला दिला आणि त्यानंतर आपल्यासोबत हे तुम्ही पथक पाहू शकता। ढोल ताशा, बँजो अगदी जोरात तयारी चालू केलेली आहे, कारण त्यांना गोपाळकाला, दहीहंडी आणि गणेशोत्सवामध्ये संधी भेटणार आहे वाजवण्याची। गेली 2 वर्ष त्यांना ही संधी भेटली नव्हती, त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न होता। आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया। काय सांगशील दादा, 2 वर्षानंतर तुला वाजवायला भेटणार आहे? 2 वर्षापासून आमचं बंद आहे ढोल सगळं, आम्हाला पोटाला पुरवठा होत नाही, म्हणून आम्ही वाजवतो आमच्या खर्चा पाण्यासाठी। मग आता दहीहंडी आली, परत गणपती आले, त्याच्यामुळे आम्ही वाजवतो। ही तयारी किती दिवसापासून चालू केली की आजच चालू केली? आज नाही, 1 महिन्यापासून चालू आहे तयारी। तुम्ही पाहू शकता हे छोटे छोटे चिमुरडे मुलं आहेत, 10 ते 12 वर्षाची मुलं असतील, या निसर्गरम्य वातावरणामध्ये ढोल ताशाची तयारी करत आहेत। गोपाळकाला, दहीहंडी आणि गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करून ही पथकं वाजवून आपला पोटा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे, असंच या दादांनी सांगितलेलं आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश रेणुसेसह शिल्पा नरवडे यांचा रिपोर्ट, आवाज टुडे, नवी, मुंबई। Subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news.